नमस्कार मित्रांनो, जीवन अमृत या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलमध्ये आपल्याला आजार आणि त्यावर घरगुती आयुर्वेदिक उपायाची माहिती मिळेल, तसेच आरोग्यविषयक माहिती मिळेल. आजचा विषय आहे मित्रांनो खोकला. कधीकधी बदलत्या ऋतुचक्रामुळे तर कधीकधी धूळ आणि प्रदूषणामुळे खोकल्याचा आपल्याला वारंवार त्रास होत असतो. अशा बदलत्या वातावरणामुळे खोकला येणे हे नेहमी समस्या असते. खोकला हा काही गंभीर आजार नाही, पण त्यावर दुर्लक्ष करून चालत नाही. त्यामुळे मी काही तुम्हाला घरगुती उपाय तुम्हाला सांगतो. लिंबू अर्धे कापून त्यावर काळी मिरीची पावडर घालून व त्यावर थोडं मीठ टाकून ते जर आपण खाल्ल्यास आपल्याला खोकल्याची तीव्रता लगेच कमी होते. पुढील उपाय आहे हरभरे म्हणजे फुटाणे गरम करून त्याचा वास जर घेतला आणि ते खाल्ल्यास लगेच आपल्याला खोकला दूर होण्यास मदत होते. पुढील उपाय आहे की चमचाभर मध त्यामध्ये पांढरी मिरीची पावडर टाकून दिवसातून आपण 3 वेळा जर घेतल्यास तर खोकला लगेच कमी होतो. त्यापुढील उपाय आहे आपण निलगिरी तेलाची जर वाफ घेतल्यास तर आपल्याला त्यावर खोकल्यावर ताबडतोब आराम मिळू लागतो. तुम्हाला अजून पुढील उपाय सांगतो की तुळस आणि आले टाकलेला जर आपण चहा जर गरम पिल्यास तर खोकला हा कमी होण्यास मदत मिळते. नंतर त्या पुढील उपाय आहे की बडीशेप थोडीशी 1.5 चमचा घेऊन आणि गरम पाण्यामध्ये ती बडीशेप उकळून ते जर पाणी घेतलं तर आपल्याला ताबडतोब त्याच्यामध्ये खोकल्यामध्ये लगेच आपल्याला आराम वाटू लागतो. त्यापुढील उपाय की आपण पाव चमचा मिरी पावडर घेऊन पाव चमचा सुंठ पावडर घ्यावी आणि ते दोन्हींचे चूर्ण 1 चमचा मधामध्ये हे पाण्यात मिसळून पिल्यास त्यामुळे आपल्याला खोकल्याची उबळ ही ताबडतोब राहून जाते. खोकला राहण्यास आराम मिळतो. मित्रांनो, पुढील उपाय अगदी सोपा आहे की पालकाच्या कोमट रसाने गुळण्या जर केल्यास तर कोरडा खोकल्यास आपल्याला ताबडतोब आपला लगेच त्रास कमी होतो. असे हे खोकल्याचे उपाय आहेत. मित्रांनो, हे सर्व उपाय मी स्वतः 20 वर्षापासून करत आहे. खोकल्यासाठी मी कुठल्याही विविध प्रकारच्या गोळ्याचा वापर मी करीत नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे घरगुती आयुर्वेदिक उपाय करून पहा. निश्चित तुम्हाला या उपायामुळे लवकरात लवकर परिणाम दिसेल. मित्रांनो, तुम्हाला जर विविध आजारावर आयुर्वेदिक उपाय पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट करा. मी तुम्हाला निश्चित ते उपाय देण्याचा मी जरूर प्रयत्न करीन. असेच विविध आजार उपाय मिळवण्यासाठी आमच्या जीवन अमृत चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.